आमदार बबन लोणीकर यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात 3 तास धरणे आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा प्रशासनाची उडाली तारांबळ. अतिवृष्टी, दुष्काळी अनुदान वाटप, पीक विमा आदी प्रश्नावरून लोणीकर यांच्यात आक्रमक आंदोलनामुळे प्रशासनातील अधिकारी, माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी अचानकपणे जिल्हाधिकारी यांच्या दालनात कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडल्याने जिल्हाधिकारी विजय राठोड यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी यांची चांगलीच तारांबळ उडाली. जिल्हाधिकारी कार्यालयासह इतर कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी लोणीकर यांचे आक्रमक रूप पाहून धास्तावले होते. जिल्हाधिकारी यांच्यासह निवासी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लोणीकर यांना हे आंदोलन मागे घेण्याविषयी वारंवार विनंती केल्या, परंतु लोणीकर यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी माझ्या प्रश्नाची अगोदर उत्तरे द्यावी, त्यानंतर आपण चर्चेसाठी येऊ असं पावित्र्य घेतल्याने प्रशासनाला काय भूमिका घ्यावी हे समजत नव्हते. सर्व बँकेंना तातडीने आदेश देऊन 15 दिवसात 8 दिवसात सर्व शेतकऱ्यांचे पैसे दुष्काळाचं अनुदान मिळालं पाहिजे. एक मात्र 2 महिने 3 महिने हे अनुदान मिळण्याची शक्यता नाही. बँका हा पैसा वेगळ्या कामासाठी वापरतात, आतापर्यंत आमचा अनुभव आहे. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कुठलंही कंट्रोल नाही. जिल्हा मध्यवर्ती बँक वेगळ्या कारणासाठी त्यांच्या बँकेसाठी याचा उपयोग घेतात. आणि म्हणून दुष्काळी अनुदान तात्काळ दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. पीक विम्याचे कंपनीचे अधिकारी कलेक्टरला जुमानत नाही. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कलेक्टरच्या दालनात त्यांना बोलवलं पाहिजे, त्याच्यावर कारवाईचे अधिकार दिले पाहिजेत, अशा प्रकारचा धर्म होता. पीक विमा कंपनी 2 वर्षापासून शेतकऱ्यांना लुटत आहे. एका जिल्ह्यात 300 कोटी ते 500 कोटीचा नफा आहे पीक विमा कंपनी. रिलायन्स कंपनीला 10 जिल्हे दिले. 100च्या दरोडेखोराप्रमाणे ह्या सगळ्या कंपन्या लुटत आहेत शेतकऱ्यांना. सरकार उघड्या डोळ्यानं बघत आहे. पीक विमा एकूण भरलेल्यापैकी फक्त 10% लोकांना पीक विमा मिळाला.